बदलतं कोकण. नमस्कार, मी जुईली आणि आपण पाहताय कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण साधलाय. आपल्या कोकणला अनेक प्रतिभावंत नेत्यांचा राजकीय सामाजिक समृद्ध वारसा लाभलाय. त्यांच्या दूरदृष्टीमुळे आज अनेक बदल आपण अनुभवतोय. मात्र सध्याच्या परिस्थितीत काहीसं गोंधळाचं वातावरण पाहायला मिळतंय. राजकीय परिस्थिती अस्थिर असल्यामुळे द्विधा मनस्थितीत कोकणी माणूस आहे. मात्र या सगळ्याचा परिणाम तरुणाईवर कितपत झालाय? कोकणची मानसिकता नेमकी बदलली आहे का? या सर्वांबाबत आज चर्चा करणार आहोत समाजवादी विचारांचे नेते आणि त्याचबरोबर बॅरिस्टर नाथपै सेवांगणचे अध्यक्ष ॲडव्होकेट देवदत्त परुळेकर सर यांच्यासोबत, खास आमच्या बदलतो कोकण या विशेष भागातून. सर, आपलं मनपूर्वक स्वागत कोकण साध लाईव्हमध्ये. आणि आपण थीम राबवतोय ती म्हणजे बदलतं कोकण या विषयासंदर्भात वर्धापन दिन निमित्त. तर सर, मला तुम्हाला विचारायचं आहे, अनेक वर्ष तुम्ही राजकीय असेल किंवा सामाजिक क्षेत्रात वेगवेगळ्या पद्धतीनं काम करतायत. तुम्हाला काय वाटतं, राजकीय आणि सामाजिक क्षेत्रात कोकण कसं बदलतंय? कोकणच्या बदलाचा विचार जर आपण केला तर साधारणतः 90 नंतर कोकणमधलं राजकारण बदललं. 90 सालानंतर म्हणजे दंडवतेंचा 91 साली पराभव झाला आणि त्यानंतर आपल्याला दिसतं की कोकणमधलं राजकारण वेगळ्या पद्धतीने बदललेलं आहे. लोकांना आवडो न आवडो, परंतु पूर्वीच्या कालखंडामध्ये कोकणामध्ये आपण जर बघितलं तर गुंडांचं आणि फंडांचं असं राजकारण नव्हतं, असं आपण म्हणू शकतो. मग गुंडिझम वाढलं, मारामाऱ्या म्हणा किंवा खून म्हणा, अशा स्वरूपाच्या गोष्टीही राजकारणाच्या पटलावरती यायला लागल्या. धमकीचं राजकारण सुरू झालं कुठे, असं हे सगळं सुरू झालं. त्यानंतर राजकारण वेगाने बदललेलं आपल्याला दिसतं. आणखीन त्याच्या आधीचं थोडंसं आपण विचार केला तर आपल्याला असं लक्षात येईल की एका दृष्टीने आपण बघितलं तर हे एका दृष्टीने भारताच्याच एकूण इतिहासामध्ये ही गोष्ट आश्चर्यकारक मानायला पाहिजे की समाजवादी विचाराची लोक जवळ आधी तीन निवडणुका बॅरिस्टर नाथपै निवडून आले, नंतरच्या 5 निवडणुका लोकसभेच्या दंडवते निवडून आले. त्याच्यापैकी बहुतेक कालखंडामध्ये ते विरोधी पक्षामध्ये होते. तरीही लोकांनी इतक्या निवडणुकांमध्ये त्यांना निवडून दिलं. हीच खरं म्हणजे आश्चर्याची गोष्ट आहे असं म्हणायला पाहिजे. याच्या बाबतीमध्ये थोडंसं आपण विचार केला तर समाजवादी लोकांच्याकडनं झालेल्याही काही चुका असतील. समाजवादी नेतृत्वाने मुख्यत्वे आपण संघटनात्मक कामाकडे खूप दुर्लक्ष केलं असं म्हणायला पाहिजे की ज्या पद्धतीचं संघटन आपण वाढवायला पाहिजे होतं ते संघटनात्मक काम आपण केलं नाही. त्यामुळे आपण जे काही काम केलं ते लोकांपर्यंत पोचलं नाही. ह्याचा सगळा परिणाम आपल्याला भोगावा लागला. आणखीन पुढच्या कालखंडामध्ये राजकारण बदललं. अर्थात एकूणच जर विचार केला तर भारतीय राजकारणामध्ये जो बदल झालेले होते त्याचाही परिणाम आपल्याकडे झाला. म्हणजे आपण जर अगदी पूर्वी बघितलं तर थोडंसं आता तरुण मुलांच्या दृष्टीने थोडी हिस्ट्री माहीत असायला पाहिजे म्हणून मी हे फक्त सांगतोय की भारतीय राजकारणाचा विचार केला तर स्वातंत्र्यपूर्व कालखंडामध्ये काँग्रेस हीच मुख्य आपला विचारधारा होती आणि काँग्रेसच्या अंतर्गत समाजवादी गट होता आणि हिंदुत्ववादी गटही होता. ते काही काँग्रेसमधनं वेगळे नव्हते. परंतु जसं जसं स्वातंत्र्य जवळ यायला लागलं आणि स्वातंत्र्य जवळ आल्यानंतर स्वातंत्र्य आपल्याला दृष्टीपथात आलं त्यावेळेला हे दोन्ही गट थोडेसे वेगळे झाले काँग्रेसपासून. म्हणून काँग्रेसमधून फुटून एक समाजवादी लोकांचा गट झाला. त्याच्यामध्ये जयप्रकाश नारायण, लोहिया, नरेंद्र देव ह्या लोकांनी समाजवादी लोकांना वेगळं केलं. आणि दुसऱ्या बाजूला हिंदुत्ववादी लोक वेगळी झाली, त्यांनी हिंदू महासभा नावाचं वेगळी संघटन निर्माण केलं. हे ज्यावेळेला झालं त्याच्यानंतर त्या कालखंडामध्ये राजकारण चालू होतं. आणखीन ज्यावेळेला गांधी हत्या झाली प्रत्यक्षामध्ये त्यावेळेला हिंदू महासभेच्या राजकारणाला मोठा सेटबॅक मिळाला. म्हणजे गांधी हत्या ज्यावेळेला झाली ती एक गोळी खरं बघितलं तर नथुरामने मारली, पण ती कोणाकोणाला लागली आपण जर विचार केला तर त्यावेळेला त्याच हत्येच्या खटल्यामध्ये सावरकर हे एक सह आरोपी झाल्यामुळे सावरकरांचं नेतृत्व एका पद्धतीने संपलं. दुसऱ्या बाजूला त्यांचा जो पक्ष होता हिंदू महासभा तोही जवळजवळ संपला. खरं म्हणजे पार्टिशन झालेलं होतं आणि पार्टिशन नंतर हिंदू आणि मुस्लिम राजकारणाला एक वेगळं रंग आलेला होता आणि त्याच्यामुळे जी मानसिकता निर्माण झालेली होती त्याचा फायदा कदाचित हिंदुत्ववादी राजकारणाला मिळाला असता. परंतु गांधींची हत्या झाल्यामुळे हिंदू महासभेचं राजकारण कोलमडून पडलं. आणि दुसरं म्हणजे तो एका विशिष्ट म्हणजे
जातीचा असल्यामुळे त्या जातीला त्याचं नंतर कायमस्वरूपी एक आरोपीच्या पिंजऱ्यामध्ये उभं करण्यात आलं आणि तसंच महाराष्ट्रालाही उभं करण्यात आलं. कारण तो महाराष्ट्रामधला आहे हे लोकांना जवळजवळ सहन झालं नाही. त्यामुळे महाराष्ट्रीय लोकांबद्दल एकूणच भारतीय राजकारणामध्ये कायम संशयाची भूमिका घेतली गेली आणि त्यांनी योग्य प्रकारचं नेतृत्व पुढे त्यांना ज्या संध्या मिळाल्या पाहिजे त्या मिळाल्या नाही तसं दिसून येतं. हे सगळं झाल्यानंतर मधल्या कालखंडामध्ये काँग्रेसचं राज्य, त्यामुळे दुसरा विरोधी पक्ष नव्हता. थोडाफार विरोध होत होता तो समाजवादी लोकांकडूनच होत होता असं आपल्याला त्यावेळेलाच दिसून येत असेल. आणि त्या कालखंडामध्ये ज्यावेळेला प्रत्यक्षामध्ये आणीबाणी आणली इंदिरा गांधींनी, त्यावेळेला पुन्हा एक मोठे मोल झालेला दिसतो आपल्या राजकारणामध्ये की त्या आणीबाणीच्या विरोधामध्ये मग सगळे विरोधी पक्ष लोक एकत्र आली पाहिजेत असं जयप्रकाश नारायणांनी भूमिका घेतली. त्यामध्ये सगळी विरोधी पक्षाची लोक एकत्र आली. त्याच्यामध्ये समाजवादी आणखी हिंदुत्ववादी लोकसुद्धा एकत्र आलेली आपल्याला दिसतात आणि अँटी काँग्रेस अशा प्रकारची एक भूमिका घेण्यात आली. म्हणजे काँग्रेसचे आपण विरोधी आहोत, काँग्रेस नाहीसा व्हायला पाहिजे अशा प्रकारची. अर्थात ती गोष्ट फार काळ टिकू शकली नाही कारण दोन ध्रुवावरती लोक, दोन विचारांची मंडळी एकत्र किती काळ राहणार, ती एकत्र राहू शकली नाहीत. आणि नंतरच्या कालखंडामध्ये कारण काँग्रेस विरोध हा काही आपण शेवटी पॉलिटिकल अजेंडा होऊ शकत नाही. म्हणजे तुम्हाला तुमची भूमिका कुठली आहे, म्हणजे अर्थकारणाबद्दल तर तुमची भूमिका काय आहे, तुमच्या समाजकारणाबद्दल तुमची काय भूमिका आहे, ही भूमिका असावी लागते. तर ह्या दोघांच्या भूमिका पूर्णपणे वेगळ्या होत्या. समाजवादी लोकांच्या भूमिका वेगळ्या होत्या, हिंदुत्ववादी लोकांच्या भूमिका वेगळ्या होत्या. त्या एकत्र येणं शक्य नव्हतं आणि त्यामुळे तो प्रयोग फसला. आणि नंतरच्या कालखंडामध्ये पुढे ज्या वेळेला नंतर आपल्याला माहिती आहे की मंडल आयोग कमिशन आलं आणि मंडलच्या विरोधामध्ये मग अडवाणीने रथयात्रा काढली, राम मंदिर हा प्रश्न आला आणि ह्याच्यामध्ये नंतर मग त्यामुळे हिंदुत्ववादीच्या राजकारण जोरात पुढे आलं, ताकदीने पुढे आलं. आणि त्यामध्ये मग ज्या वेळेला पुन्हा असा प्रश्न निर्माण झाला की प्रत्यक्षामध्ये काँग्रेसला विरोध केलं ही आपण मोठी चूक केली काय असं समाजवादी लोकांना वाटायला लागलं. आणि हा सगळ्या प्रवाहामध्ये आपण बघितलं तर राजकारण ढवळून निघालं देशाचं. त्याचे परिणामही इकडेही झाले असणार. कारण शेवटी आपण जेव्हा कोकणचा विचार करतो त्यावेळेला काय भारतातल्या राजकारणातला एक वेगळा हे असा विचार करू शकत नाही, त्याचे परिणाम आपल्याला होत असतात. आणि प्रत्यक्षामध्ये दंडवत्यांचा पराभव झाला त्याला आपल्याला माहीत आहे की राजीव गांधींच्या हत्येनंतर जे वोटिंग बदललं पुढच्या ह्याच्यामध्ये त्याच्यामध्ये काँग्रेसची सीट निवडून आली आणि काँग्रेसची सीट निवडून आली आणि नंतर मग हे राजकारण पुढचं बदलत गेलं हे आपण बघू शकतो. आणि त्यामुळे राजकारण बदललं आणि राजकारणामध्ये प्रत्यक्षामध्ये आपल्याला नंतर असंही दिसून येतं की अगदी समाजवादी परिवारातील लोकसुद्धा ज्याला समाजवादी पक्ष म्हणून काही संघटन राहिलं नाही त्याला त्यांनी कुठं जायचं हा प्रश्न त्यांना निर्माण झाला. मग काही लोक काँग्रेसमध्ये गेली आणि काही लोक अक्षरशः भारतीय जनता पक्षामध्ये वगैरे सुद्धा गेलेली आपल्याला दिसून येतात. पुढची पिढी जी आहे समाजवादी लोकांची ती सुद्धा त्याबद्दल गेलेली अशी दिसून येतात. तर हे जे आहे हे व्हायला नको होतं परंतु झालं ही गोष्ट खरी आहे आणि त्यामुळे ह्याचे परिणाम एकूणच आपल्या ह्याच्यावरती झालेले दिसून येतात असं मला वाटतं. सर, हे बदल घडत असताना कोकणची मानसिकता बदलली आहे का असं आपल्याला वाटतंय? हां, ह्या बाबतीमध्ये काही गोष्टी आपण लक्षात घ्यायला पाहिजे. म्हणजे अगदीच बदल झाले नाहीत किंवा आर्थिक हे झाले नाही तसं नाही. आपल्याकडे मुख्यत्वे जे आर्थिक बदल झालेले दिसतात आपल्या कोकणामध्ये की आपण जी म्हणतो की कोकण सुधारलं किंवा हे जे दिसतं याच्यामध्ये दोन गोष्टींचं मोठं कॉन्ट्रीब्युशन आहे असं मला वाटतं. एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे कोकण रेल्वे अर्थातच जी दंडवते साहेबांच्यामुळे आली आणखीन जॉर्ज फर्नांडिस वगैरे ह्या समाजवादी लोकांच्या याच्यामुळे ही आली आहे आपण मान्य करायला पाहिजे. आणि कोकण रेल्वेमुळे इथलं एक अर्थकारण बदललं. दुसरं महत्त्वाची गोष्ट म्हणजे 100% अनुदानित फळबाग लागवड योजना जी शरद पवारांनी आणली त्यामुळे आज जे आपल्याला हिरवं कोकण दिसतंय म्हणजे आज बाहेरचा माणूस आला अगदी विदर्भातला किंवा याच्यातनं तो म्हणतो की अरे एवढं हिरवं कसं आहे, म्हणजे त्याला आश्चर्य वाटतं एवढं हिरवं का दिसतं. कारण इथं मोठ्या प्रमाणामध्ये फळबागायत आहे. ही फळबागायत आणली गेली ह्याचं श्रेय अर्थातच ह्या योजनेला द्यायला पाहिजे. त्यामुळे एक मोठा बदल आपल्याकडे झाला. दंडवते साहेब ज्यावेळेला अर्थमंत्री होते त्यावेळेला त्यांनी दुसरी एक महत्त्वाची गोष्ट केली म्हणजे मच्छीमारांसाठी सबसिडीमध्ये डिझेल पुरवठा त्यांनी सुरू केला. त्यामुळे मच्छीमारांनाही एक हे मिळालं. कोकणच्या एकूणच जर आपण विकासाचा विचार केला तर 3 गोष्टीमध्ये कोकणचा विकास मुख्यत्वे असतो. एक म्हणजे आपल्याकडची फळबाग आहेत, दुसऱ्या बाजूला आपल्याकडे असलेली मच्छीमारी आणि तिसरं म्हणजे टुरिझम आपण ज्याला म्हणतो पर्यटन. हे 3 गोष्टी आहेत की ज्याच्यामुळे
कोकणचा विकास होऊ शकतो. आता हे विकास जो झाला, हा विकास होताना काही गोष्टी आपण जर विचार केला तर त्याचा प्रत्यक्षात फायदा कोणाकोणाला मिळाला ह्याचा एक विचार थोडा करायला पाहिजे. म्हणजे असं सांगितलं जातं की पर कॅपिटा इन्कम खूप वाढलेलं आहे वगैरे वगैरे. म्हणजे पर कॅपिटा इन्कम म्हणजे काय असतं की एकूण जे इन्कम आहे त्याला त्या पॉप्युलेशनने भागल्यानंतर जे प्रत्येकाचं इन्कम येणार ते पर कॅपिटा इन्कम समजलं जातं. परंतु समजा त्याच गटामध्ये आपल्याकडे समजा 1000 लोकांचा आपण गट धरला आणि त्याच्यापैकी 5 जण अतिश्रीमंत असतील किंवा ज्यांच्या उत्पन्नामध्ये प्रचंड वाढ झालेली आहे आणि पुढचे जे 95 आहेत त्यांच्या उत्पन्नामध्ये वाढ झालेली नाही किंवा काही वेळा कमी गेलेले आहेत, खाली गेलेले आहेत, तरी पर कॅपिटा इन्कम टोटल इन्कमचा जेव्हा तुम्ही विचार करणार त्यावेळेला तुम्हाला ते जास्तच वाढलेलं दिसणार ना. परंतु हा निकष होऊ शकत नाही. त्यामुळे प्रत्यक्षामध्ये असं झालं असण्याची शक्यता आणि भारतीय पातळीवरती हे झाले असं आता आपल्याला दिसून येतं की काही लोक श्रीमंत लोक खूप श्रीमंत होत गेली आणि गरीब लोक ही गरीब होत गेली. प्रत्यक्षामध्ये एम्प्लॉयमेंट वाढली का? आता एक साधा आपण एम्प्लॉयमेंटचा विचार करू. एम्प्लॉयमेंटचा प्रश्न आपण जर विचार केला तर आता जरी आता नवीन लोकसभा निवडणूक येते आणि त्यामुळे किती मतदार आहेत त्यांच्या याद्या जाहीर झालेल्या आहेत. तर राजापूर मतदारसंघामध्ये सातत्याने आपल्याला असं दिसून आलं आहे की स्त्रिया मतदारांची संख्या पुरुष मतदारांपेक्षा जास्त आहे. हे कंटिन्युअस का होतं आहे? किंवा सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये एकूणच लोकसंख्येचा विचार करताना स्त्रियांची संख्या पुरुषांपेक्षा जास्त आहे. हे का होतं? ह्याचा अर्थच असा आहे की लोकांना इथं रोजगार मिळत नाही, लोकांना शिक्षणाची अडचण होते. म्हणजे शिक्षण आणि रोजगार ह्या 2 गोष्टींसाठी मोठ्या प्रमाणात पुरुष लोक ही इथून मायग्रेट होत आहेत किंवा दुसऱ्या ठिकाणी जातात. इथं जर रोजगार उपलब्ध राहिला असता तर तो माणूस इथं राहिला असता, तो दुसरीकडे जातोय, हा त्याचा सरळ अर्थ आहे. म्हणजे इथं आपल्याला योग्य प्रकारे रोजगार निर्माण करता आलेला नाही. जो ह्यांना इथं आपल्याला रोजगार देता आला पाहिजे तो देता येऊ शकला नाही. ह्याच्यामध्ये अर्थातच काय केवळ राजकीय लोकांची दोष आहे असं म्हणता येणार नाही. म्हणजे जो रोजगार आला तो रोजगार कोणाकडे गेला? म्हणजे आता आपण जर बाजारपेठा बघितल्या तर आपल्याला असं लक्षात येतं की काही दुकानं आता समजा मोठ्या प्रमाणामध्ये राजस्थानी ही लोक जर बघितलं तर मिठाईची दुकानं सगळ्या गावामध्ये जी आहेत ती बहुतेक राजस्थानी लोकांची आहेत. बेकरी म्हटल्यानंतर ती मद्रासी लोकांच्या हातामध्ये बेकरी व्यवसाय असताना आपल्याला दिसून येतो. आपल्याकडे इतर रोजगार जर बघितलं तर जी छोटी मोठी कामं घरामधली फर्निचर वगैरे काम करताना ते राजस्थानी लोक दिसतात. घरातल्या भिंती किंवा काही जर कन्स्ट्रक्शनचं काम असेल तर ते आपण बघतो बेळगाव वगैरे ह्या परिसरातल्या कर्नाटकातल्या आलेला मजूर करताना दिसतो. हे जे आपण बघितल्यानंतर ही लोक इथं आली, इथं राहिली आणि इथं सेटल झाली. इथल्या जर शैक्षणिक संस्थांचा विचार केला तर आपल्याला असं लक्षात येतं की बहुसंख्य कॉलेजेसमधले जे प्राध्यापक वर्ग आहेत ते बाहेर आलेला आहे आणि तो इथंच राहिला आणि पुढे इथं सेटल झालेला आहे. हे जे होतं आहे ह्याचा एक परिणाम शाळांमध्ये ती स्थिती आहे, बाहेरनं आलेला शिक्षक वर्ग आहे. म्हणजे हे जे आहे हे एक आभासी चित्र आपण विकासाचं दिसतंय का हे आपण बघायला पाहिजे. म्हणजे आता वैद्यकीय क्षेत्र आहे तर वैद्यकीय क्षेत्रामध्ये साहजिकच मेडिकल कॉलेज आलं किंवा 2 हॉस्पिटल्स तयार झाली हे सगळं आपण म्हणतो. परंतु हॉस्पिटल्स आहेत परंतु डॉक्टर्स कुठे आहेत? किंवा उत्तम प्रकारची मशिनरी वापरणारे कोण नाहीत? हे जे चित्र निर्माण होतं. किंवा शाळा आहेत परंतु शिक्षण कुठे आहे असं म्हणण्याची परिस्थिती आहे. म्हणजे आपण क्वालिटी शिक्षणाचा जर विचार केला तर आपण कुठल्या प्रकारचं शिक्षण देतो आहोत? म्हणजे समजा ग्रॅज्युएशन एक गोष्ट निश्चितच की पूर्वीच्या काळामध्ये इथं इंजिनिअरिंग कॉलेज नव्हतं, मेडिकल कॉलेजेस नव्हती, काही नाही त्याच्यापेक्षाही झाली असं आपण म्हणू शकतो. परंतु ह्याच्यामध्ये कुठल्या प्रकारचं शिक्षण आपल्या मुलांना मिळणार आहे? मग शेवटीच इंजिनिअरिंग किंवा मेडिकल कॉलेजेसच्या फीज जर मला भरायच्याच असतील तर मग मी चांगल्या इन्स्टिट्यूट्स बघणार. सरळ गोष्ट आहे. माझ्याकडे जर पैसा असेल तर मी चांगला इन्स्टिट्यूट बघेन. किंवा जर मला माझं करिअर करायचं असेल तरीसुद्धा मी चांगला इन्स्टिट्यूट बघेन ना. मग ते चांगल्या इन्स्टिट्यूटच्या दर्जाचा जर इन्स्टिट्यूट्स इथं निर्माण झाल्या तरच त्याचा फायदा होणार आहे. नाहीतर आता इंजिनिअरिंग कॉलेजचं बी काय देशामध्ये आणि करोडो अक्षरशः इंजिनियर असे आहेत की अनएम्प्लॉयड आहे. केवळ कॉलेजेस झाली म्हणजे त्यांना एम्प्लॉयमेंट निर्माण होईल अशातली गोष्ट नाही. एकेका विद्यापीठाचा विचार केला तर एक ग्रॅज्युएशनमध्ये आता कॉमर्स ग्रॅज्युएशनचा विचार केला तर एकट्या मुंबई विद्यापीठामध्ये लक्षावधी मुलं दरवर्षी BCom आणि MCom होऊन बाहेर पडतात. त्यांना नोकऱ्या कुठे मिळणार? आणि आपल्याला दिसतं ना की अगदी चपराशाची नोकरी काढली तरी त्याला BCom MCom ही लोक ॲप्लिकेशन्स करताना दिसतात. ह्याचं कारण काय झालं की म्हणजे सार्वत्रिकरण शिक्षणाचं झालं परंतु क्वालिटी आपण गमावत बसलो. म्हणजे जे क्वांटिटी वाढली आणि क्वालिटी गमावत बसलो. म्हणजे
आपण बघितलं तर पूर्वीच्या कालखंडामध्ये बघ, तू साधा विचार कर की पूर्वीच्या कालखंडामध्ये 7वी झालेल्या मुलाला ज्या पद्धतीचं इंग्रजी येत होतं की ज्या पद्धतीचं, ते मराठी सोडून दे, इंग्रजी त्याला वेगळी भाषा होती, तरीही ज्या पद्धतीचं इंग्रजी त्याला येत होतं, जे इंग्रजी त्याला येत होतं, आताचा ग्रॅज्युएट झालेला आणि इंग्लिश मिडियममध्ये शिकलेल्या मुलांसुद्धा तेवढं चांगलं इंग्रजी येत नाही. आता इंग्रजी माध्यमाचं एक फॅड मोठ्या प्रमाणामध्ये आलेलं दिसतं. त्याचा काय परिणाम झाला? मराठी शाळा नाहीशा व्हायला लागल्या आणि इंग्रजी शाळा बहुतेक सरकार काय काढत नाही, म्हणजे प्रायव्हेटायझेशन मोठ्या प्रमाणात व्हायला लागलं. आणि त्या इंग्रजीच्या माध्यमाच्या ज्या शाळा आहेत त्याच्यामधल्या शिक्षकांना पगार किती मिळतो? तर त्याला अक्षरशः वेट बेकारासारखं राबून घेत जात असेल आणि 5-6 हजार रुपये जर पगार मिळत असेल तर क्वालिटी मिळणारच नाही ना. गावोगाव तुम्हाला इंग्रजी शाळा दिसणार आणि इंग्रजी मिडियमचा फॅड असल्यामुळे लोक तिथं घालतात. पण त्याची परिस्थिती अशी होणार आहे उद्या की ह्या मुलांना धड मराठी येत नाही मातृभाषा आणि धड इंग्रजीही येत नाही, दोन्ही भाषा त्यांना येणार नाहीत. म्हणजे तो ना घर का ना घाट का अशी त्याची परिस्थिती होणार. आणि एक मातृभाषेमुळे तुटल्यामुळे त्याचा सगळे संस्कार तुटणार. शेवटी आपण संस्कार जी गोष्ट म्हणतो ना ती मातृभाषेतूनच होत असते ना. म्हणजे जर आपण विचार करा की आपली सगळी संत परंपरा ती मराठीमध्येच बोलते, ती आपल्याला कळणार नाही. आपली सगळी जी विचाराची आणि प्रबोधनाची परंपरा आहे ती फुले शाहू आंबेडकरांपासून सगळी परंपरा ही मराठीमध्येच बोलते. ह्याचा काही संबंधच राहत नाही ह्या मुलांचा. आणि त्यामुळे ज्याला ती मुलं जातील ती एका प्रकारे असं ब्लँक मेंटॅलिटी घेऊन जातील. त्यांना समाज आपला कसं चालतो हेच कळणार नाही. आणि एक न्यूनगंड निर्माण होतो. म्हणजे मुलांना असं आज त्यांना ओव्हर कॉन्फिडंट आहे, त्यांना असं वाटतं मी इंग्लिश मिडियममध्ये जातो म्हणजे मी कोणतरी आहे. ते मराठी मुलांशी इंटरॅक्शन करू शकत नाहीत ती मुलं. आणि पुढच्या कालखंडामध्ये असं होणार आहे की तुम्हाला ज्या समाजामध्ये वावरायचं आहे तो समाज मराठी माध्यमाचा आहे आणि त्या माध्यमाशी तुम्ही इंटरॅक्शनच देऊ शकत नाही. मग तुम्हाला न्यूनगंड उद्या निर्माण व्हायला लागेल. मी तुला एक उदाहरण देतो, म्हणजे तुला लक्षात येईल की माझी पत्नी एक छोटासा 3 ते 6 वयोगटाच्या मुलांसाठी बालवाडीचा, तर तिच्या त्या वर्गामध्ये मुक्तांगणमध्ये तिथली जी राजस्थानी आणि ही दुकानं चालवणारी मुलं आहेत त्यांची मुलं त्या वर्गामध्ये येतात आणि ती स्ट्रिक्टली मराठी माध्यमाची शाळा चालवते. तर तिने त्यांना विचारलं की अरे तुम्ही इंग्लिश मिडियममध्ये का गेला नाही? आणि तुम्हाला इंग्लिश मिडियम वेंगुर्लासारख्या गावामध्ये 3 इंग्लिश मिडियम स्कूल आहेत, तुम्ही इंग्लिश मिडियममध्ये का गेला नाहीत? तर त्यांनी काय उत्तर द्यावं की बहन जी देखो हमारे बच्चों को यही व्यापार करना है. आमच्या मुलांना उद्या इथंच व्यापार करायचा आहे म्हणून त्यांना इथल्या लोकांची भाषा आली पाहिजे. आणि म्हणून आम्ही इथं, कारण त्यांच्या डोक्यामध्ये काय आहे की मुलांना व्यापारामध्ये जायचं आहे. आपल्याकडे जी मानसिकता इथल्या मुलांची आहे ना, तरुणांची, त्याच्यामध्ये ही एक अडचण आहे ना की त्यांना असं वाटतं की मला नोकरीसाठी शिकायचं आहे आणि ते काय म्हणतायत की आम्हाला व्यापार करायचा आहे. म्हणून तिथे त्यांना फारसं शिक्षणाचं 10वी 12वी झाली की मुलं ती दुकानामध्ये बसायला लागतात आणि दुकानं चालवायला लागतात. आणि लिमिट नाही ना, तुम्हाला शिक्षणासाठी कोणीच मनाई केलेली नाही. तुम्ही काही करताना शिकू शकता, परंतु ते शिक्षणासाठी मला शिक्षणाचा उपयोग होणार आहे का हे शिकू. आज ग्रॅज्युएट झालेली मुलं येतात. मला एक गमतीदार प्रसंग आठवतो की रेडीला एका कारखान्यामध्ये आपल्या मुलाला नोकरी द्या असं सांगण्यासाठी एक पालक माझ्याकडे आले. मी म्हटलं तुमचा मुलगाचं शिक्षण काय झालं आहे? तर म्हणाले BCom झालेलं आहे, ग्रॅज्युएट झालं आहे. तर म्हटलं की केव्हा ग्रॅज्युएट झाला? तर 2 वर्ष झाली. म्हटलं तुमचा मुलगा काय करतो? तर ते म्हणाले नाही काय नाही, रिकामी आहे, नोकरी द्या. तुमच्या मुलाला काय येतं? म्हटलं तुमच्या मुलाला बोलवा. म्हटलं तू काय करतोस? मी रिकामी आहे. मी त्याला असं म्हटलं की अरे 2 वर्ष तू असं म्हणतोस मी रिकामी आहे, याचा अर्थ काय झाला? 2 वर्ष तुझ्या कुटुंबातले लोक तुला पोचत आहेत, ग्रॅज्युएशन हो, तुला लाज वाटत नाही? म्हटलं ह्याची की अरे माझ्या घरातल्या कुटुंबामधल्या लोकांनी मी ग्रॅज्युएशन झाल्यानंतर पोसावं 2 वर्ष मला. तू कमी जास्त पैसे मिळवून देत तुला, परंतु मी काहीतरी काम करेन ही का नाही तुझ्याकडे वृत्ती? मला काहीतरी शिकायला मिळेल ही का नाही तुझ्यामध्ये वृत्ती? तर 2 वर्षामध्ये तू खूप गोष्टी शिकू शकला असता. तुला समजा काम करायचं नाही, शिकू शकला असता. आणि कसं होतं ग्रॅज्युएशनला घातल्यानंतर BComला त्या पालकाला असं वाटत असं की हा ग्रॅज्युएट होणार आणि मग उद्या नोकरी मिळणार आणि मला काहीतरी पैसे मिळणार. आज शिक्षणाची अशी स्थिती आहे की तो जो BCom किंवा हे होतोय त्याला काहीच येत नाही ना.
आणि लोक नोकरी देताना तुम्हाला काय स्किल येतं हे विचार करणार. स्किलवरती तुम्हाला नोकऱ्या मिळणार, तुमच्या सर्टिफिकेटवरती नाही. समजा आता हा विषय आहे की आता समजा व्हिडिओ ह्याच्यामधला कोण माणूस माझ्याकडे सर्टिफिकेट घेऊन आला तर मी त्याला नोकरी देईन का? नाही देणार ना. मी त्याला काय म्हणणार की हा व्हिडिओ एडिट करून दाखव. बरोबर. तुला येत असेल तर तुला मी देईन ना. बीकॉम झालेल्या माणसाला, मुलाला जर चेकमधला आणखीन ड्राफ्टमधला फरक कळत नसेल, त्याला साधा अर्ज करता येत नसेल, आपण म्हणतो ना की रिझ्यूम जर साधा तुम्हाला लिहिता येत नाही तर तुम्हाला जॉब कसा मिळणार? बरोबर. फर्स्ट यू डिझर्व देन यू डिझायर. तू स्वतः डिझर्व करतोस का नोकरी मिळण्यासाठी? म्हणजे एक असं म्हटलं जातं की आणि हे पुढच्या कालखंडामध्ये गंभीर होत चालणार आहे. तरुण मुलांच्या बाबतीमध्ये जागतिक प्रक्षेपामध्ये आज काय दिसतंय आपल्याला की अनएम्प्लॉयड नाही, अनएम्प्लॉयेबल युथ नावाचा प्रकार तयार होईल. अनएम्प्लॉयड नाही, ज्याला आपण एम्प्लॉयमेंट देऊ शकत नाही, असा मोठा युथ जर तयार झाला तर ती फार गंभीर परिस्थिती निर्माण होईल ना. ती परिस्थिती आपल्याकडे होत चालली. कारण आज मुलांना ते काय करतायत म्हणजे काय शिकण्यासारखं जगामध्ये खूप आहे. शिकण्याचे मार्ग खूप आहेत. ते शिकलं तर नाही आपण तर ते कुठल्या स्थितीमध्ये जाणार. बरोबर. आणि ही स्थिती आपल्याकडे सिंधुदुर्गामध्ये आज आहे. म्हणजे एका बाजूला वाटतं की आभासी आपण असं म्हणतोय की विकास झालाय, अमकं झालंय, पण आपली स्थिती नेमकी काय आहे हे आपण बघायला पाहिजे. बरोबर. ते तपासलं तर आपलं असं लक्षात येईल की याचा विचार गंभीरपणे करण्याची आवश्यकता आहे. बरोबर. सर, हे मानसिकतेवर तुम्ही महत्त्वाचा मुद्दा अधोरेखित केला की कशा पद्धतीनं आपल्याला रोजगार असेल किंवा आणखीन अनेक गोष्टी असतील, म्हणजे शिक्षणापासून ते मानसिकतेवर अगदी महत्त्वपूर्ण तुम्ही सांगितलात. पण सर, एक मुद्दा असा निर्माण होतो, एकतर आपला सिंधुदुर्ग हा पर्यटन जिल्हा म्हणून ओळख आहे. रोजगाराचा आजही मुद्दा अधोरेखित होतोय, आजही कळीचा मुद्दा आहे, जसं तुम्ही आता उल्लेख केला. मग जर इथल्या इथे रोजगार निर्मिती करायची असेल किंवा पर्यटनावर आधारित रोजगार निर्मिती करायची असेल तर काय करायला हवं असं आपल्याला वाटतं? आता पर्यटनावरचा जर विचार आपण केला तर पर्यटनाबद्दल ज्या पद्धतीचे आज पर्यटन वाढत चाललंय, एका बदला पैसे येत आहेत पण दुसऱ्या बदला धोकेही तेवढेच निर्माण झालेत. म्हणजे पर्यटनाबरोबर येणारी व्यसनं मोठ्या प्रमाणामध्ये किंवा प्रॉस्टिट्यूशनचा वाढता आलेख जर आपण बघितला, कारण हे पर्यटनाच्या ज्या पद्धतीचं पर्यटन आपल्याकडे यायला लागलं आहे त्याचा विचार केला तर तशा स्वरूपाचं हे होण्याची शक्यता आहे. कारण जर काही न करता जर फटकन जर पैसे हातामध्ये आले, आज तरुण मुलं ह्या सगळ्यामध्ये स्नॉर्कलिंगमध्ये आहेत, ह्याच्यामध्ये ह्या सगळ्यामध्ये तरुण मुलं आहेत, पैसा येतोय हातामध्ये, त्या पैशाचं काय करायचं हे त्यांना माहीत नाही. म्हणजे त्याचं नियोजन कसं करणं. तर पैसा हा गोष्ट केवळ पैसा कमवणे ही तर पैशाचं वाटचाल थांबत नाही, तर त्या पैसा आपण त्याचं नियोजनपूर्वक त्याचा उपयोग कसा करतो, मग ती वाढण्यासाठी मी त्याचं काय करेन, त्याचं नियोजन कसं करेन. आर्थिक नियोजन नावाची गोष्ट शिकावी लागेल. आणि आर्थिक नियोजन मी कोणत्या पद्धतीने करेन, कुठे पैसा इन्व्हेस्ट करेन, त्याचा पुढे काय होणार हे जर आपण शिकलं नाही तर तो पैसा एका बाजूने येतो आणि दुसऱ्या बाजूने जातो असं आपल्याला दिसतं. आणि दुसऱ्या बाजूने जातो तो व्यसनामध्ये जातो. म्हणजे आज मोठ्या प्रमाणामध्ये आपण म्हणतो व्यसनं केवढी वाढली, तर कधी नाही ते आपल्या सिंधुदुर्गातली कितीतरी मुलं, तरुण मुलं आपण बघतो गोव्यासारख्या ठिकाणी कॅसिनो बघायला जातात, कॅसिनोमध्ये जातात. एकूण परिणाम काय होत असेल, म्हणजे आपण ड्रेन करतो आहोत ना, इथं आलेला पैसा ड्रेन करतो आहोत दुसऱ्या बाजूने, तो नाहीसा होते कुठेतरी. तो जर इथं कुठे इन्व्हेस्ट झाला असता किंवा आणखीन कुठे जर त्याचा उपयोग झाला असता तर त्याचा हे होऊ शकलं असतं. दुसऱ्या बाजूला आपल्याला ह्याच कुठल्याही व्यवसायामध्ये चांगली स्किल्स यावे लागतील. म्हणजे टुरिझम नावाची जी इंडस्ट्री जिथं चांगल्या पद्धतीने चालते ती कशा पद्धतीने चालते, तिथं कुठल्या प्रकारचे स्वरूपाचे स्किल्स अवेलेबल आहेत आणि कुठली लागतात स्किल्स, हे आपल्याला शिकावं लागेल ना. म्हणजे आता कुकिंग आहे, कुकिंगमध्ये माणसाला प्रचंड पैसा मिळू शकतात लोक. आणि इथली कित्येक माझ्या मित्रांचे मुलं असे आहेत की इथं ते कुकिंग झाल्यानंतर परदेशामध्ये चांगल्या चांगल्या शिप्सवरती किंवा हॉटेल्समध्ये काम करतात, त्यांना इथला 10 पट पगार मिळतो. पण तो हे स्किल म्हणून जर तुम्ही शिकण्याची काय योजना येत असेल, म्हणजे हे शिकायला मला इथं मिळालं, किंवा आपण म्हणतो की समजा हॉटेल मॅनेजमेंट आहे, टुरिझम मॅनेजमेंट आहे, हे प्रोफेशनली व्हायला पाहिजे. हे प्रोफेशनली जर कळलं आणि दुसऱ्या बाजूला ते होत असताना आणखीन एक धोका म्हणजे एन्व्हायरमेंटला होणारा त्रास. तो आपण जर आता समजा स्नॉर्कलिंग सारखी गोष्ट आहे, ते स्नॉर्कलिंग सारख्या गोष्टीमध्ये जर ती जी माशांची जी वसतिस्थान आहेत ती जर आपण उद्ध्वस्त करत राहिलो तर किती काळ तुमचं चालेल
स्नॉर्कलिंग. आज तुम्हाला पैसे मिळतील पण ते पुढच्या कालखंडामध्ये चालणार नाही. मग ते न करता स्नॉर्कलिंग करता येईल की नाही, आणि केलं तर कोणत्या प्रकारचं त्या पद्धतीचं त्यांना ट्रेनिंग पाहिजे, आणि अशा प्रकारचं स्नॉर्कलिंग चालतं की नाही जगभर. जगभर ह्या गोष्टी चालतात ना, टुरिझम आहे जगभर. मग जगभरचं जे टुरिझम आहे ते ज्या पद्धतीने चालतं बरोबर, आणि त्या पद्धतीने आपण करू शकतो आहोत का, आणि चांगल्या पद्धतीचं करू शकतो आहोत का, हे जर आपण केलं तर इथला रोज सस्टेनेबल आपली म्हणतो तशी ग्रोथ होऊ शकेल. आता एकदम वाढलं आणि की फाटकन टुरिझम वाढलं म्हणून काय होणार असेल ती गोष्ट नाही. मला कोणत्या स्वरूपाचा ग्राहक माझ्याकडे यायला पाहिजे हे मी ठरवायला पाहिजे ना, कोणत्या स्वरूपाचा ग्राहक आला पाहिजे, आणि तो ग्राहक आल्यानंतर त्याला जे क्वालिटीचं आपण हॉस्पिटॅलिटी द्यायला पाहिजे त्या पद्धतीची हॉस्पिटॅलिटी देऊ शकतोय की नाही, हे आपण जर करू शकलो तर आपल्याकडे निसर्गाने भरपूर दिले, आपल्याला भरभरून दिलेलं आहे. बरोबर. म्हणजे थोडक्यात आपल्याला आता शास्त्रशुद्ध पद्धतीनं ते सगळं शिकून घेऊन क्वालिटी आपल्याला द्यायला हवी, तर इथलं पर्यटन वाढेल. सर, तुम्ही गेली अनेक वर्ष. दुसरा एक मुद्दा मला ह्या संदर्भात फक्त जोडावासारखं वाटतं. एक म्हणजे आता स्वच्छतेचा मुद्दा. आपले किनारे ज्या पद्धतीने आज खराब होत चालले आहेत आणि मोठ्या प्रमाणामध्ये प्लास्टिकचा यूज. आता आपण एक आंबोली घाटात नेऊन बघा, तिथं किती मोठ्या प्रमाणामध्ये प्लास्टिकचा यूज आहे. आणखीन ते सगळं आपण त्या दरीमध्ये डंप करतो. किनाऱ्यावरती हीच स्थिती आहे. परंतु याच्यातलं आपण रोल मॉडेल असं म्हटलं तर वेंगुर्ल्यासारखं गाव आपल्याकडे आहे की ज्याच्यामध्ये स्वच्छता आहेत. जे वेंगुर्ल्यामध्ये स्वच्छतेचे प्रयोग होतात तेच प्रयोग आपल्या इतर गावामध्ये का होऊ शकत नाही. म्हणजे इथं कुठेतरी आपली राजकीय इच्छाशक्ती कमी पडते का, आणि लोकांची इच्छाशक्ती कमी पडते का, की नथिंग डुईंग, की या बाबतीमध्ये स्वच्छतेच्या बाबतीमध्ये आपण तडजोड करणार नाही, अशी भूमिका जर सगळ्यांनी घेतली तर आपण खूप गोष्टी करू शकतो. बरोबर. म्हणजे वेंगुर्ल्यानं जगात नाव कमवलंय स्वच्छतेच्या बाबतीत. त्याचा आदर्श आता अनेकांनी घेणं गरजेचं आहे, तरच हे वेगळेपण आपल्याला दिसेल, तरच आपला परिसर आधी स्वच्छ राहील आणि त्यातूनच पर्यटन वाढेल. हे फार महत्त्वाचं ठरणार आहे. सर, तुम्ही गेली अनेक वर्ष वकील क्षेत्रात आहात. सुप्रसिद्ध नावाजलेले वकील म्हणून तुमची ओळख आहे. तर कायदा क्षेत्रात सिंधुदुर्गात कसे बदल होत गेले, म्हणजे पूर्वी आणि आता काय बदल जाणवत आहे? वकिली क्षेत्र मी सोडूनही खूप वर्ष झाली आहे, तुला आधीच सांगतो. परंतु वकिलीमध्ये ज्यावेळेला मी केली त्यावेळेला उत्तम प्रकारे चालवली. परंतु आता सगळीकडेच कायदा क्षेत्रामध्ये 2-3 पातळीवरती बदल झालेले आहेत. एक म्हणजे सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये आता वकिलांची संख्या खूप वाढलेली आहे. आम्ही ज्याला वकिली करत होतो त्याला वकिलांची संख्या खूप कमी होती. दुसऱ्या बाजूला असं झालेलं आहे की खटल्यांची एकूण संख्या कमी होत चालली. याचं कारण एक आहे की जो कोर्टामध्ये जी दिरंगाई होते, ज्याच्यासाठी खूप वेळ लागतो, न्याय मिळवण्यासाठी जर खूप वेळ लागत असेल तर त्याचा परिणाम असा होतो की त्यामुळे लोक आउट ऑफ कोर्ट आपल्याला न्याय मिळावा हे असे प्रयत्न सुरू होतात. आउट ऑफ कोर्ट कॉम्प्रोमाइज करणं किंवा आउट ऑफ कोर्टमध्ये आपण बघितलं एखाद्या धमकीसारख्या गोष्टी होऊन सुद्धा गोष्ट आपण लोक आउट ऑफ कोर्ट बऱ्याच वेळा डिस्प्यूट सेटल करतात. ह्याचा परिणाम होऊन एकूणच खटल्यांची संख्या कमी व्हायला लागली. त्यामुळे आणि तिसरा भाग म्हणजे आता हे सगळं आमच्या वेळेला फक्त पुस्तकं असायची, आता हे सगळं नेटवरती उपलब्ध आहे. म्हणजे कोर्टाचं काम बऱ्याचशा प्रमाणात नेटवरती चालतं, नेटवरती सगळे रेफरन्सेस उपलब्ध असतात. ह्याचा सगळ्याचा खरं म्हणजे एका दृष्टीने नवीन पिढीने उपयोग करून घ्यायला पाहिजे. मला असं दिसतं की नवीन पिढीतला संधी आहे, ह्या क्षेत्रामध्ये करण्याची संधी आहे. त्यांनी खूप अभ्यास मात्र करायला पाहिजे. अर्थात कुठल्याही क्षेत्रामध्ये तुम्हाला यशस्वी व्हायचं असेल तर तुम्हाला श्रमाशिवाय पर्याय नाही. आज तुम्हाला सगळे रेफरन्सेस जर ऑनलाईन उपलब्ध असतील आणि त्या विषयामध्ये जे नवीन कायदे येतात त्याबद्दलची डिस्कशन्स, सेमिनार्स हे सुद्धा मोठ्या प्रमाणावर आज नेटवरती उपलब्ध आहेत. चांगले त्याच्यातले तज्ज्ञ लोक चांगली लेक्चर्स देतात, ती आज नेटवरती उपलब्ध असतात. आणि याच्यासाठी काय फार मोठे पैसे खर्च करावे लागतात अशी गोष्ट नाही. तर त्या गोष्टी आपण ऐकून आपलं सुधारणं. आणखीन एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुम्हाला वकिलीसारख्या क्षेत्रामध्ये जायचं असेल तर इंग्रजीला पर्याय नाही. इंग्रजी तुम्हाला चांगलं करावे लागेल. आणि इंग्लिश चांगलं करणं ही फार अवघड गोष्ट नाही आहे. आपल्याकडे उगीचच इंग्लिशबद्दलची एक भीती लोकांनी निर्माण करून ठेवली. मला असं दिसतं की अनेक क्षेत्रामध्ये, सगळ्याच क्षेत्रामध्ये जवळजवळ म्हटलीस तर कित्येक लोक आपल्या मातृभाषेमध्ये शिकली, आणखी नंतर त्यांनी जे काम केलं ते इंग्रजीमध्ये त्यांना करावं लागलं, परंतु ते यशस्वी झालेच ना. बरोबर. त्याच्यामध्ये काय असं काय नाही. तर त्यामुळे तुम्हाला तुमचं इंग्रजी तुम्ही केव्हाही सुधारू शकता आणि उत्तम प्रकारे सुधारू शकता. त्याचा माध्यमाशी काय संबंध नाही. खरं म्हणजे जर आपल्या मातृभाषेमध्ये आपण शिकलो तर कुठलीही इतर परदेशी भाषा शिकणं हे जास्त सोपं होतं.
बरोबर. आणि त्याचा उपयोग त्याला होऊ शकतो, आणखीन तो माणूस आपल्या जीवनामध्ये यशस्वी होऊ शकतो आणि सुधरू शकतो आपण इंग्रजी. पण त्याच्यासाठी सुद्धा परिश्रम घ्यायला पाहिजे, त्याला काय पर्याय नाही. परिश्रमाशिवाय पर्याय नसतोच कधी. शॉर्टकट केले तर काही दिवस चालेल, नंतर पुन्हा आपण मूळ पदावर येऊ. सर, एक मुद्दा, एक प्रश्न विचारायचा होता, तो म्हणजे बॅरिस्टर नाथपै असतील, प्राध्यापक मधु दंडवते असतील, साने गुरुजी असतील, ही त्यांची विचारधारा किंवा त्यांचे विचार हे आपण नवीन पिढीकडे पोहोचवण्यासाठी ह्या विचारांची माणसं कुठे कमी पडलीत का? आपल्याला काय वाटतं? नाही, साहजिक आहे की आपण जर विचार केला ना तर साने गुरुजी म्हणा, महात्मा गांधी म्हणा, नंतरच्या काळामध्ये नाथपै दंडवते, ही तशी युनिक माणसं आहेत, ही खूप मोठी माणसं आहेत. आणि खूप मोठी माणसं असतात ना, तर तशी माणसं डिक्टो आपण तयार करणं हे फारच अवघड असतं. परंतु त्यांचे अनुयायी म्हणून आपण काम करत असताना त्यांचा जो विचार आहे तो विचार पुढे नेताना आपण कमी पडलो. मुख्यत्वे हा जो विचार आहे हा लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी ज्या पद्धतीचं संघटन पाहिजे आणि ज्यासाठी दुसऱ्या बाजूला आपल्यामध्ये आपण बदल करायला पाहिजे. काय होतं की हा विचार सांगणं वेगळी गोष्ट आहे आणि प्रत्यक्षामध्ये आचरणामध्ये आणणं वेगळी गोष्ट आहे. ही लोकं खूप साधी होती. ही लोकं प्रत्यक्षामध्ये जर बघितलं तर त्यांच्या कॅरेक्टरबद्दल जर तुम्ही विचार केलात तर कॅरेक्टरच्या बाबतीमध्ये कशी होती. आपण समजा आता व्यसनांचा विचार केला तर अगदी आता फुले शाहू आंबेडकरांचं आपण नाव घेतो, तर फुले शाहू आंबेडकर हे पूर्णपणे निर्व्यसनी होते. शिवाजीराजांच्या बाबतीमध्ये आपण शिवाजीराजांचं एवढं मोठं नाव घेतो. शिवाजीराजांचे मद्यपानाने याबाबतची भूमिका काय होती? ते त्यांना चाललं असतं का? किंवा त्यांच्या ह्याच्यामध्ये कुठल्या रखेला किंवा ह्या नाचलेला कधी बघितले आहेत का आपण? असं नाही होत ना. म्हणजे हे जे विचार आहेत हे स्थायी स्वरूपाचे विचार आहेत. आणि सगळ्या गोष्टीमध्ये ह्या सगळ्या मोठ्या माणसांचा जर आपण विचार करायचा झाला तर त्यांचा विचार आपण इम्प्लिमेंट करण्यासाठी पहिली गोष्ट म्हणजे माणसाने स्वतःला बदललं पाहिजे. स्वतः बदलल्याशिवाय आपण समाजाला बदलू नाही शकत. आणि त्यास बदलण्यामध्ये आपल्या मर्यादा आहेत. काही भेटलं तरी आपण खूप मर्यादा असलेले माणसं आहोत. परंतु थोड्या थोड्या गोष्टींमध्ये सुद्धा काही बाबतीमध्ये नथिंग डुईंग, ह्या बाबतीमध्ये कॉम्प्रोमाइज होणार नाही अशी भूमिका घेतल्याशिवाय तुम्ही समाजाला कसं काय सुधारणार? आणि हे करण्यासाठी लोकांना आपल्यामध्ये बदल करून, आपण जेव्हा आपल्यामध्ये बदल करू आणि लोकांपर्यंत पोहोचू तर जितक्या प्रमाणात आपण आपल्यामध्ये बदल केला असेल तेवढा परिणाम लोकांमध्ये दिसेल. म्हणून संतांचा परिणाम झालेला दिसतो आपल्याला, गांधींचा परिणाम झालेला दिसतो, ह्या लोकांचा झालेला परिणाम झालेला दिसतो. अर्थात दुसऱ्या बाजूला एक गोष्ट आपण लक्षात ठेवली पाहिजे की ती ज्या तत्वांसाठी ही लोक आयुष्यभर झगडली ती तत्व खूप उंच आहेत, ती खूप मोठी आहेत तत्व. त्यांना खाली खेचण्याचा आपण प्रयत्न करता कामा नये. म्हणजे ती खाली खेचायची आणखीन त्याचं कॉम्प्रोमाइज केल्यासारखं आणि आपण म्हणायचं आम्ही अमके आहोत, आम्ही समाजवादी आहोत. अरे समाजवादी आहोत म्हणजे काय आहोत हे आपल्याला सांगता आलं पाहिजे ना. मला खरोखर दीनदुबळ्यांचा कळवळा आहे का? त्यांच्यासाठी संघर्षामध्ये मी माझी उतरायची तयारी आहे का? आपण जर बघितलं तर त्यांना कोणत्या प्रकारची समजा माझी संघर्षमय माझी एखाद्याची वृत्ती संघर्ष करण्याची नसेल, पण तर मी म्हणेन की मग तू कोणत्या पद्धतीने त्या दीनदुबळ्याला मदत करण्याचा प्रयत्न करतो आहेस? त्याचं मी ते काहीतरी करतो आहे का असं जर कुठल्या प्रत्यक्ष कामामध्ये नसते तर परिणाम होणार नाही. आणि हे जर करत राहिलं तर करायला खूप स्कोप आहे आणि हे कायम राहणार आहे. म्हणजे असं नाही की जोपर्यंत आपण हॅव्स आणि हॅव नॉट हे जे दरी जोपर्यंत राहणार तोपर्यंत आपल्याला हे करत राहावं लागणार. बरोबर. कित्येक असे प्रश्न आहेत की ज्यांच्याबद्दल आपण खूप काही करू शकतो. म्हणजे आपण म्हणतो तो सामाजिक बदलाचा म्हणून विषय मगाशी काढलाच म्हणून म्हणतो ते समाज बदलाचा आपण विचार करूया. आता साने गुरुजींनी पंढरपूरचं विठ्ठल मंदिर मोकळं व्हावं सर्वांसाठी आणि तिथं अस्पृश्यांना सुद्धा प्रवेश मिळावा म्हणून प्राणांतिक उपोषण केलं आपल्याला माहीत आहे. आपण साधा विचार करू, आज सिंधुदुर्गाची स्थिती काय? सिंधुदुर्गामध्ये अशी कित्येक देवळं आहेत की ज्यांच्या गाभाऱ्यामध्ये अस्पृश्यांना प्रवेश नाही. अस्पृश्य समजलं गेलेलं, आता अस्पृश्यता गेलेली आहे असं आपण म्हणतो. मागासवर्गीय लोकांना कुठं कुठं प्रवेश आहे? कुठं त्यांच्या वेगळ्या ओट्या आणि हे भरल्या जातात? त्यांना कुठे बघितलं आपण बघितलं तर आंतरधर्मीय सोडून द्या, आंतरजातीय विवाह तरी किती होतात आपल्याकडे आणि त्यांचं स्वागत किती होतं? होत नाही ना हे आपण बघताना. एवढंच नव्हे तर इतर धर्मांची म्हणजे मुस्लिम आणि ख्रिश्चनांच्या वस्त्या तर वेगळ्या असतातच गावामध्ये, पण मागासवर्गीयांच्या सुद्धा अजून वस्त्या वेगळ्याच आहेत. मग त्यांना मोठं तुम्ही बाबासाहेब आंबेडकर नगर असं नाव द्या काय, परंतु त्या वेगळ्या वस्त्या का असाव्यात? आणि कित्येक वेळेला ह्या सगळ्यांची स्मशानं वेगळी का असावीत?
म्हणजे आपण एका बद्दल म्हणतो की जाती आता नाहीशी झाली आहे किंवा नाहीशी होते आहे, असं कुठे आता जाती आता, असं लोक सरळ विचारतात. परंतु आज आपल्या बाजूचं हे वास्तव आहे ना. भारताला स्वातंत्र्य मिळाल्यानंतर इतक्या वर्षानंतर जर हे आपलं समाज वास्तव असेल तर सामाजिक समरसता म्हणजे कोणत्या प्रकारची ही समरसता आहे? हे जे आहे हे अर्थात त्यामुळे ही जी समरसता म्हणा किंवा समता जर यायची असेल तर खूप आपण अजून पाठीमागे आहोत. म्हणजे खूप गोष्टीसाठी आपल्याला काही, आणि ह्या सगळ्यासाठी आपल्याला काहीतरी करता येण्यासारखं आहे. प्रत्येक व्यक्तीला काही ना काहीतरी करता येण्यासारखं आहे. बरोबर. हे जर आपण करत राहिलो तर निश्चितच त्याचा परिणाम होईल. अगदी जळजळीत वास्तव मांडलं सर या निमित्तानं. आता तुम्ही महत्त्वाचे विचार मांडलात, महत्त्वाचा संदेश दिलात, त्याबद्दल आपले आभार. आमच्याशी संवाद साधलात त्याबद्दल आपले आभार. तर हे होते ॲडव्होकेट देवदत्त परुळेकर सर. बदलतं कोकण या विषयासंदर्भात त्यांनी वास्तव आपल्यासमोर मांडलं. त्याचा आता विचार आपल्याला करण्याची गरज आहे आणि तसे बदल स्वतःत घडवणं गरजेचं आहे. आता इथंच थांबतोय. पाहत रहा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण साध लाईव्ह. धन्यवाद.